स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि चला आपण नारळाची वडी बनवण्यासाठी त्याचं साहित्य दाखवते. 1 वाटी साखर, वेलची आणि ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मी तूप घालत आहे आणि त्याच्यामध्ये नारळाचा खिसून घेतलेला आहे मी. तर तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. चांगलं पाणी हटेपर्यंत त्याच्यामध्ये पाणी. आणि आता त्याच्यामध्ये 1 वाटी नारळाचा किस आहे ते तर आपण अर्धी वाटी त्याच्यात साखर घालणार आहोत आणि थोडी वेलची घालणार आहोत. पूर्ण साखर विरघळल्याच्या नंतर आणि आपल्याला आता हे चांगलं घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. आपलं आता गोळा झालेला आहे. तर आपण आता ताटामध्ये तूप लावलेलं आहे, ताटामध्ये काढून घेत आहोत आणि त्याला चांगलं चमच्याने किंवा थंड झाल्यावर हाताने पसरून. आता आपण हाताने चांगलं त्याला थोडं थंड होऊ दिलं आणि चांगलं पसरवून घेतलेलं आहे आणि आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. हे बघा, आपल्या वड्या किती छान झालेल्या आहे, ओल्या नारळाच्या वड्या. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.